ओके सो आपल्याकडे सध्या खूप साऱ्या बॅचेस आहेत एकत्र. नाउ आय गेस 5 बॅचेस आहेत टोटल. इंटिग्रेटेड बी, देन वी हॅव रेग्युलर बॅच, न्यू बॅच, रावेत, ऑल फ्रॉम ऑफलाईन अँड देन वी हॅव वन ऑनलाईन बॅच. सो इन टोटल 5 बॅच कंबाईन केले. सो 5 बॅच मध्ये वेगवेगळे स्टुडंट असतील. वेगवेगळ्या स्टुडंटचा खूप सारा वेगवेगळा सिलेबस कव्हर झालेला आहे. ओके सो समहाउ फॉर फ्यू डेज, वी डोंट नो हे एक्झॅक्टली किती दिवस असणार आहे, सो तेवढ्या काही दिवसांसाठी आपल्याला एकत्र करायचंय. सो बघितलं मी, आय जस्ट वेंट टू की काय कोणाचं झालंय आणि मग त्याच्यातून काय शिल्लक राहिले. सो आपल्याकडे जर बघितलं तर एकच कॉमन चॅप्टर शिल्लक राहिलेला आहे. बाकी ऑलमोस्ट प्रत्येकाचं एकाचं एक झालंय तर दुसऱ्याचं दुसरं झालंय असं काहीतरी आहे. सो आय गॉट ओनली वन कॉमन चॅप्टर विच इज हायड्रोकार्बन, चॅप्टर नंबर 15. हा एकच चॅप्टर आहे जो कोणाला शिकवला नाहीये, एक्सेप्ट दॅट ऑलमोस्ट सगळ्यांना काही ना काहीतरी कव्हर झालेलं आहे. ठीक आहे. सो आपल्याला हा आपलं टार्गेट सध्या फॉर नेक्स्ट 2 वीक्स हेच असणार आहे टू कव्हर धिस चॅप्टर हायड्रोकार्बन. आपल्याला हा कव्हर करायचा आहे. बट बिफोर दॅट, ह्याला डायरेक्ट जम्प करण्याआधी, सिन्स त्याच्यामध्ये रिएक्शन आहेत, खूप सारे कंपाऊंड आहेत, सो हे अंडरस्टँड करण्यासाठी, हे स्टडी करण्यासाठी आपल्याला एक सर्टन रिक्वायरमेंट असते. अँड दॅट रिक्वायरमेंट इज टू अंडरस्टँड द बेसिक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री, विच इज युअर चॅप्टर नंबर 14, बेसिक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री, ज्याच्या अंडर आपल्याकडे खूप सारे कॅटेगरीज येतात. बेसिक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये बघितलं तर त्याच्या अंडर आपल्याकडे पहिलं येतं स्ट्रक्चर, देन येतं नॉमिनक्लेचर, पहिलं तर कसं दिसतं ते बघायचं, नंतर त्याचं नाव काय असतं ते बघायचं, त्यानंतर येतं आयसोमेरिझम ही कन्सेप्ट, अँड देन वी हॅव सम थेरॉटिकल बेसिस. थेरॉटिकल बेसिस, थेरॉटिकल बेसिस ॲज इन द रिएक्शन मेकॅनिझम, रिएक्शन्स परफॉर्म होताना एक्झॅक्टली कशी होणार आहे, काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी. सो आपण हे सगळं 14 चॅप्टरमध्ये स्टडी करतो. आता ते जर बघितलं तर वी हॅव इंटिग्रेटेड बी, रेग्युलर, देन न्यू अँड रावेत, की ज्यांचं टिल धिस पॉईंट कव्हर झालंय, टिल धिस पॉईंट कव्हर झालंय. ऑनलाईन बॅच हॅव नो आयडिया अबाउट व्हॉट इज नॉमिनक्लेचर, व्हॉट इज ऑर्गॅनिक केमिस्ट्री, काहीच आयडिया नाही, अजिबात दे डोंट नो काय आहे. मे बी त्यातले पण काही स्टुडंट असतील, समहाव मी नाही शिकवलंय बट त्यांना बिफोर मी कोणीतरी दुसऱ्याने नॉमिनक्लेचर शिकवलेलं असू शकतो. सो इफ यू ऑलरेडी नो ग्रेट, इफ यू डोंट नो व्हेरी गुड, नो वर चालणार आहे, कसं पण चालणार आहे. देन त्याच्यात खालचा जो पार्ट आहे आयसोमेरिझम ऑनवर्ड्स, तो आय गेस इथे झाला होता, या दोन मॅचला झाला होता, रेग्युलर आणि न्यूला, बट स्टील समहाव जस्ट लास्ट वीकमध्येच आपण ते चालू केलं होतं की अख्ख्याची परत एकदा रिव्हिजन करायची, नॉमिनक्लेचर देन आयसोमेरिझम सगळ्याची रिव्हिजन करायची. ठीक आहे. सो कन्सिडरिंग दॅट एव्हरीथिंग, आपण स्टार्ट करू विथ आयसोमेरिझम. फर्स्ट आपण आयसोमेरिझम स्टडी करू सर. देन सर ऑनलाईन बॅचचा एस ब्लॉकचा लास्ट पार्ट राहिलेला. येस येस, ऑनलाईन बॅचचा एस ब्लॉकचा राहिलाय. आता समाव म्हणजे खूप जण आहेत, प्रत्येक बॅचमध्ये काही ना काहीतरी मध्ये मध्ये चालू आहे. इकडे तर सगळ्यांचं ऑर्गॅनिकच चालू होतं बट त्याच्यामध्ये पण प्रत्येक जण वेगवेगळ्या ह्याला होतं. आणि ऑनलाईन मध्ये एस ब्लॉकच्या, ऍक्च्युली एस ब्लॉकच्या पण लास्ट पार्टला नव्हतो, एस ब्लॉक डायगोनल रिलेशनशिप केलं होतं आणि कंपाऊंड कंपाऊंड कंपाऊंडचं तर आय गेस तुम्हाला सांगितलं होतं करायचं, इफ नॉट लास्ट लेक्चरमध्ये आपलं डिस्कशन मे बी झालं होतं, बट इन केस जर नसेल झालं तरी करू, म्हणजे पण करू. रिड्यूस झालेत का त्याच्यातले थोडे? सगळेच रिड्यूस झालेत, 4 रिड्यूस झालेत, एकच राहिलाय. ओके सर, 5 मधले 4 एकच आहे आपल्याला जो शिकायचा आहे ऍक्च्युअल मध्ये, एक्सेप्ट दॅट बाकी सगळे तर रिड्यूस केलेले. बट ठीक आहे, म्हणजे ते पण करू आपण. बट समहाव सध्या आपण असं ट्राय करू की जे सगळ्यांमध्ये कॉमन आहे ना त्या गोष्टी कव्हर करता येतील इनिशियल पार्ट मध्ये. त्यानंतर बट ऑब्विस मी सेपरेट करणार आहे बॅचेस ह्या सगळ्या. इनिशियली ह्या 2 वीक्स साठी असं असेल की मी सगळ्यांचं एकत्र घेतोय, बट त्यानंतर समहाव काही बॅचेस सेपरेट होऊन जातील. त्यांच्यासाठी ऑलरेडी काही सर्टन प्लॅन्स होते, सिलेबसच संपलाय. इंटिग्रेटेड बी बघितलं, रेग्युलर बघितलं तर ह्या 2 बॅचचा सिलेबस संपतच आलाय. लाईक
हा लास्ट चॅप्टरच आहे जो की त्यांनी स्टडी नाही केलाय, एक्सेप्ट दॅट सगळं झालेलं आहे. व्हेरॅज इव्हन ऑनलाईन बॅच, ऑनलाईन बॅचचं पण ऑलमोस्ट सगळं झालंय एक्सेप्ट दिस टू चॅप्टर्स. आणि न्यू आणि रावेत थोडेसे मागे आहेत, त्यामुळे वी आर गोइंग टू सेपरेट इट फॉर शुअर. फक्त दोन वीकसाठी वी विल गो विथ आयसोमेरिझम थेरोटिकल बेसिस अँड देन हायड्रोकार्बन. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण एकत्र करू. हे झाल्यानंतर बाकीचा सगळा जो काही पार्ट आहे तो परत जसा जो जो ज्या लेवलला आहे त्यानुसार आपण कंटिन्यू करू. सर तुम्ही म्हणजे नवीन लेसन सुरू करताय का? काय काय नवीन लेसन सुरू करणार आज? नाही तेच म्हणलं ना, हायड्रोकार्बन स्टडी करण्यासाठी आपल्याला हे रिक्वायर्ड आहे आयसोमेरिझम थेरोटिकल बेसिस. सो 14 चॅप्टर मधला फ्रॉम आयसोमेरिझम आपण करणार आहे आता आजपासून. हे दोन पॉइंट आणि मग हायड्रोकार्बन हे कॉमन मध्ये दोन वीक मध्ये करू. त्यानंतर आता जो नॉमिनलेचरचा पार्ट आहे तो ज्या बॅचला राहिलाय, बट ऑब्विस त्याच्यामध्ये ऑनलाईनचे स्टुडंट्स येतात, ऑनलाईनचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना नॉमिनलेचर नाही झाले. विथ दॅट इथून ह्या चार बॅच मधून असे काही जण आहेत की ज्यांनी ते मिस केले, सो त्यांच्यासाठी वी विल अरेंज डबल लेक्चर. केमिस्ट्री दोनदा होईल आत्ता चालेल, प्लस अजून एकदा होईल. आता तो टाइम स्लॉट अजून माझ्याकडे अवेलेबल नाहीये. वन्स आय गेट दॅट टाइम स्लॉट वी विल अरेंज लेक्चर्स फॉर नॉमिनलेचर असेल. ठीक आहे, तो चला मग आता चालू करूया आपण विथ द फर्स्ट टॉपिक विच इज आयसोमेरिझम. लिहून घ्या टायटल पटकन, आयसोमेरिझम. आयसो बघा फोर्टीन्थ लेसन. इतका वेळ बोललो रे, तेच तर सांगितलं की 14 लेसन आहे. 14 लेसनच्या अंडर वी आर गोइंग टू स्टडी आयसोमेरिझम. नॉमिनक्लेचर आहे, नॉमिनक्लेचर नंतर आयसोमेरिझम. ओके, सो व्हॉट इज आयसोमेरिझम? नाउ आयसोमेरिझम मध्ये बघा, आयसोमेरिझम मध्ये हा वर्ड येतोय सो आयसो, दॅट आयसो स्टँड फॉर सेम. ओके, आयसो स्टँड फॉर सेम. आता इथे काय सेम आहे आपल्याकडे? तर सेम असणार आहे आपला मॉलिक्युलर फॉर्म्युला. जो काही मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे ना तो आपला सेम आहे. मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे. अजून मॉलिक्युलर फॉर्म्युला काय इंडिकेट करतो? तर मॉलिक्युलर फॉर्म्युला इंडिकेट करतो कॉन्स्टिट्युएंट ऍटम्स ऑर जस्ट कॉन्स्टिट्युएंट. जे काही कॉन्स्टिट्युएंट प्रेझेंट आहेत आपल्या मॉलिक्युलमध्ये ते सगळे सेम असणार आहेत. सो एखादा मॉलिक्युल घेतला की ज्याच्यामध्ये माझ्याकडे समजा चार कार्बन आहेत, इफ आय हॅव 4 कार्बन देन आय विल हॅव वन मोअर मॉलिक्युल विच विल हॅव ऑल्सो 4 कार्बन. इफ आय टेक वन मॉलिक्युल विथ लेट्स अज्युम की 9 हायड्रोजन देन वी विल हॅव वन मोअर मॉलिक्युल विथ 9 हायड्रोजन. अँड इफ यू हॅव वन ऑक्सिजन हियर देन वी विल हॅव वन ऑक्सिजन हियर एज वेल. तुम्ही म्हणाल हे दोन्ही तर कंपाऊंड सेम झाले तर नाही. मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे, कॉन्स्टिट्युएंट सेम आहे, बट मॉलिक्युलर फॉर्म्युला कॉन्स्टिट्युएंट सेम आहेत, बट इफ वी टॉक अबाउट देअर प्रॉपर्टीज देन प्रॉपर्टीज आर टोटली डिफरंट. प्रॉपर्टीज आपल्याकडे काहीतरी वेगळ्या दिसणार आहेत. आता काय आहेत, कशा आहेत, त्यात आपल्याला बघायचं. जसं की मी इथे सांगू शकतो एक जनरल प्रॉपर्टी की समजा मी हा एक कंपाऊंड घेतला विथ C4H9O मी कंपाऊंड घेतोय, तर त्याची प्रॉपर्टी मी एक सांगतो की इट इज वॉटर इनसॉल्युबल. की तुम्ही वॉटरमध्ये ऍड केला ना तर तो सेपरेट लेअर बनवतोय. वॉटरमध्ये ऍड केला सेपरेट लेअर बनवला. बट वी हॅव अनदर मॉलिक्युल विथ C4H9O विच इज वॉटर सॉल्युबल. विच इज वॉटर सॉल्युबल. तुम्ही असं सेम असं दाखवताय आणि काय वेगळ्या प्रॉपर्टीज सांगताय? येस, आहेत असे एक्झिस्ट करतात मॉलिक्युल की ज्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला और कॉन्स्टिट्युएंट सेम असतात, कॉन्स्टिट्युएंट सेम असतात, बट त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज डिफरंट असणार आहेत. सो असे जे कोणी मॉलिक्युल्स एक्झिस्ट करतात की ज्यांचे कॉन्स्टिट्युएंट मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे बट प्रॉपर्टीज डिफरंट आहेत, त्या मॉलिक्युल्सना आपण म्हणतो आयसोमर्स. धोज आर युअर आयसोमर्स. आणि हा जो काही फिनॉमिनॉन आपण म्हणतोय, फिनॉमिनॉन एज इन जी काही कॅटेगरी आपण स्टडी करतोय, जे काही स्टडी करणार आहे त्याला म्हणतो आपण आयसोमेरिझम. सो आयसोमेरिझमची डेफिनेशन तुम्ही लिहू शकता, दॅट इट इज अ फिनॉमिनॉन इन विच वी हॅव सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट केमिकल और फिजिकल प्रॉपर्टी. बोथ वे दोन्ही म्हणू शकता, जस्ट प्रॉपर्टीज असं सांगा. रिपीट करता आयसोमेरिझम. येस, आयसोमेरिझम, आयसोमेरिझम इज, आयसोमेरिझम इज फिनॉमिनॉन इन विच
molecules have same molecular formula, but different properties. एकदा रिपीट करा ना फक्त. बरं, अरे आता लिहूनच ठेवतो इथे. सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला, मॉलिक्युल्स और कंपाउंड्स, कंपाउंड्स आयसोमेरिझम इज फिनोमिना. हे बघा इथे लिहिलंय, कंपाउंड्स हॅव सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट प्रॉपर्टीज, दिस फिनोमिनॉन इज टर्म एज isomerism, and compounds which will exhibit this phenomenon. je konte compounds ahet ha phenomenon dakhavnar ahet te molecules jhale maje isomers, those are isomers. sir, yes astil lecture hotel youtube var pan astil, fakt unlisted asnar ahet lecture. initial first week madhe आपण पब्लिक ठेवतोय, कॉज अजून सगळ्यांचं रजिस्ट्रेशन नाही झाले. देर आर स्टील स्टुडंट ज्यांचं अजून रजिस्ट्रेशन कम्प्लीट नाहीये बिकॉज ऑफ एन नंबर ऑफ रिझन्स. असे कोणी असतील समजा सध्या जर युट्यूबवर बघत असतील, तर पटापट रजिस्ट्रेशन करून घ्या तुमचं जे काही असेल ते. काही नाही, एकच मिस्टेक करताय तुम्ही. फर्स्ट नेम आहे, फर्स्ट नेमच्या आधी रोल नंबर ऍड करायचा आहे. रोल नंबर ऍड करत नाहीये, रोल नंबर ऍड करा, रजिस्ट्रेशन होऊन जाईल. काहीतरी बोलले ना आयसोमर्स. अरे सेम डेफिनेशन किती वेळा सांगायची रे. लास्ट पॉइंट विच विल एक्झिबिट मॉलिक्युल्स विच विल एक्झिबिट दिस फिनॉमिनॉन ऑर विच विल शो दिस फिनॉमिनॉन. असे मॉलिक्युल्स जो हा फिनॉमिनॉन दाखवणार आहेत, दोज मॉलिक्युल्स, त्या मॉलिक्युल्सना आपण म्हणणार आहे आयसोमर्स. जसं की हे बघा, इथे दोन कंपाऊंड आहेत ना माझ्याकडे, हा एक आहे आणि हा एक आहे. तर मग हे कंपाऊंड काय झाले, हे झाले त्यांचे एकमेकांचे आयसोमर्स. हे झाले आपले आयसोमर. सर सर रजिस्टर सगळ्यांचं झाल्यावर युट्यूब लाईव्ह नाही होणार का? अनलिस्टेड होईल. अख्खा चॅप्टर संपल्यानंतर तुम्हाला प्लेलिस्ट मिळेल. ओके येस. सो दिस वॉज द डेफिनेशन. ठीक आहे, आता बघा, आता आपण इथे थोडं फोकस करूया की एक्झॅक्टली हे कसं काय. दोन्ही दिसतात सेम दिसतात पण काय वेग आहे. चल बघा, आता मी तुम्हाला मॉलिक्युल ड्रॉ करतो, तुम्ही मला सांगा की काय कसं बनतंय ते आणि कोण कोणता कंपाऊंड आहे ते पण. CH3 हे थोडस 1 2 हा एक बघा. आता इथे मी दुसरं काढतोय कंपाऊंड थोडस CH3 CH2 CH OH CH3. बघा रे, मी दोन कंपाऊंड तुमच्या समोर ठेवले. आता ते दोन कंपाऊंड तुम्ही बघा आणि मला सांगा इथे कार्बन काउंट किती आहे. नंबर ऑफ कार्बन 1 2 3 4. वी हॅव 4 कार्बन. हायड्रोजन काउंट किती आहे. 10 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन आहे आपल्याकडे. आता इथे बघा, इथे 1 2 4 कार्बन आहेत. हायड्रोजन बघा 3 9 2 1 3 किती आले. इथून 3 आहेत, इथून 2 आहेत, आपण 1 ऍड केला 10 झाले. सो हायड्रोजन पण आपल्याकडे 10 आहेत आणि 1 ऑक्सिजन आहे. येस. सो बघा, मॉलिक्युलर फॉर्म्युला तर सेम मिळतोय मला, बट ते दिसताना सेम आहेत का, सेम आहेत का कंपाऊंड. हा काय झाला माझा, ज्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे, दोन्ही साईडला कार्बन आहेत, कोण झालं ते. अल्कॉक्सी. त्याला काय म्हणतो आपण, इथर म्हणतो ना. इथॉक्सी नाही, इथर. दिस इज इथर. वेअर इज इथे ओ एच ग्रुप आहे, तो हा काय झाला आपला अल्कोहोल झाला. सो वी हॅव सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला, सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला तर आहे, बट ते जे कंपाऊंड आहेत ते कंपाऊंड टोटली डिफरंट आहेत. दोघांमध्ये डिफरंट फंक्शनल ग्रुप प्रेझेंट आहे. एकामध्ये आपल्याकडे अल्कॉक्सी ग्रुप आहे, अल्केन पार्ट ऑक्सिजनला अटॅच झालाय. एकामध्ये आपल्याकडे अल्कोहोल ग्रुप आहे,
हा कंपाऊंड आपण सॅनिटायझर मध्ये यूज करू शकतो. देर इज पॉसिबिलिटी की हा यूज करेन मी, बट हा नाही यूज करू शकत, इथं नाही यूज करू शकत. ओके, समजा मला एखादा सबस्टन्स घ्यायचा आहे, मला लाईक लेट्स से एखादा तुम्ही प्रॅक्टिकल करताय ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, सेपरेशन करायचंय, सेपरेशन करायचंय. एक थर्ड लेसन आहे आपल्याकडे ज्याच्यामध्ये एक फ्रॅक्शनल डिस्टिलेशन म्हणून एक कन्सेप्ट आहे, सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन म्हणून एक पार्ट आहे. तर त्या सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन मध्ये काय कन्सेप्ट असते की समजा माझ्याकडे एक सबस्टन्स आहे, मी एक सॉल्ट घेतलंय, जे सॉल्ट मला एक्स्ट्रॅक्ट करायचंय, मला बाहेर काढायचंय कशातून, वॉटर मधून. ठीक आहे, जस्ट एखादं एक्झाम्पल घेते, एक सबस्टन्स आहे सॉल्ट जो मी वॉटर मध्ये ऍड केलाय, मला तो बाहेर काढायचा आहे त्याच्यात. सो अशा वेळेस मी काय करू शकतो, अशा वेळेस व्हॉट आय डू इज आय टेक अनदर सॉल्व्हंट. वॉटर एक सॉल्व्हंट आहे, हा माझा सॉल्युट आहे. मी काय करतो, अजून एक सॉल्व्हंट ऍड करतो त्याच्यामध्ये, अजून एक सॉल्व्हंट ऍड करतो. कसं सॉल्व्हंट, जे वॉटर सॉल्युबल नसेल. जे वॉटर सॉल्युबल नसेल म्हणजे समजा मी घेतलं हे इथे वॉटर घेतलंय, मी माझ्याकडे H2 आहे, तर मी आता अजून एक वरतून जे सॉल्व्हंट ऍड करणार आहे तो एक सेपरेट फेज बनवणार आहे. इट विल फॉर्म इट्स ओन फेज, सेपरेट फेज बनवतोय, वॉटर सॉल्युबल नाही. आणि मग अशा वेळी आपण हे सेपरेशन करू शकतो, इथून आपण हे सेपरेशन करू शकतो, पॉसिबल आहे. सो अशा ठिकाणी आय विल यूज इथर, मी इथे इथर यूज करेन, पण मी इथे अल्कोहोल यूज नाही करणार, अल्कोहोल नॉट अलाउड, इथे इथर यूज करू शकतो. समजा मला एखादी अशी प्रोसेस करायची आहे, एखादा मॅजिक करायचा आहे मला, एक सिम्पल मॅजिक असतं, एक काय करतो माहितीये का, नोड घ्यायची, घेऊ काय नका करू, नोड घ्यायची, पाण्यामध्ये टाकायची, पाण्यामध्ये तिला छान सोप करायचं, त्यानंतर ती काढायची, अल्कोहोल मध्ये ऍड करायची, सॅनिटायझर त्याच्यावर टाकायचं, आणि त्यानंतर पेकवायची ती. सो आग तर लागते बट जो पेपर आहे तो पेकत नाही. ओके, सो आता ह्या प्रोसेसमध्ये मी अल्कोहोल यूज करू शकतो, इथे मी अल्कोहोल यूज करू शकतो, मी इथर यूज करू नाही शकत. समजते, म्हणजे मी काय तुम्हाला सांगतोय की आपल्याकडे जे काही यूज आहेत, मेथड्स आहेत, त्या डिफरंट डिफरंट मेथडसाठी आपल्याला डिफरंट डिफरंट सबस्टन्स यूज करायचे. दोघ जर बघितले मॉलिक्युलर फॉर्म्युला वाईज दोघही सेम आहेत, बट ज्या प्रॉपर्टीज ते देणार आहेत, ज्या काही सर्टन प्रॉपर्टीज म्हणतो, जशा की हे अल्कोहोल फायर कॅच करतं इझिली, हे नाही करत, सो ही एक प्रॉपर्टी झाली. हे वॉटरमध्ये सॉल्युबल आहे, हे वॉटरमध्ये सॉल्युबल नाहीये, ही एक प्रॉपर्टी झाली. समजा अजून एक सांगू शकतो की इथर आहेत ना, ते जनरली नॉन पोलर कन्सिडर्ड होतात, जनरली ते नॉन पोलर कॅटेगरीमध्ये जातात, म्हणजे अल्कोहोल हे पोलर कॅटेगरीमध्ये जातात. सो आता माझ्याकडे एक दोन टाईपच्या रिएक्शन असतात, येणार आहेत आता हळूहळू आपल्याला रिएक्शन पण स्टडी करायचं. सो त्याच्यामध्ये एक दोन टाईपच्या रिएक्शन असतात, ज्याला आपण एक म्हणतो की सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक रिएक्शन. खूप हेवी वर्ड युज करतोय, डोंट वरी, झेपले नाही तरी जस्ट अंडरस्टँड करा काय सांगतोय. सो एक न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन नावाची रिएक्शन असते की ज्याच्यामध्ये काय करतो आपण, समजा माझा कार्बन आहे ज्याला एक ग्रुप अटॅच झालाय ए, सो व्हॉट आय डू, आय रिप्लेस दॅट ग्रुप विथ बी. क्रिकेटमध्ये ना, एक फुटबॉल बघत असाल, क्रिकेट बघत असाल, सबस्टिट्यूट करतो आपण, एक प्लेअर बाहेर काढतो, दुसऱ्या प्लेअरला एंट्री देतो, ऍट अ टाइम दोन्ही प्लेअर नाही ना आत पाठवतो, सबस्टिट्यूट करतो ना. सेम वे ए ला मी बाहेर काढला, बी ला मी ऍड केला. सो ही जी अशी रिएक्शन असते ना, ह्याला म्हणतो मी सबस्टिट्यूशन रिएक्शन. आता ह्या सबस्टिट्यूशन मध्ये पण माझ्याकडे खूप सारे टाईप आहेत, त्याच्यामधला एक जनरल टाईप आहे SN1 आणि SN2. SN2, सो आता त्याच्यामध्ये आहे ना, एका रिएक्शनसाठी मला समजा मी माझी रिएक्शन SN1 ने झालेली पाहिजे, तर त्यासाठी मी ह्यातलं एक यूज करू शकतो. मला समजा रिएक्शन SN2 ने झालेली पाहिजे, तर त्यासाठी मी दुसरा सबस्टन्स यूज करू शकतो. जसं की SN1 ही जनरली पोलरमध्ये होते, तर मी इथे अल्कोहोल यूज करेन, मी आय विल यूज अल्कोहोल, पण इथे मला इथर यूज करावं लागेल. ह्या अशा खूप काय आलं, एसएन म्हणजे सांगितलं ना, हाय लेवल वर्ड आहेत, आता नका विचार करू, आता जस्ट एवढं घ्या की जस्ट प्रॉपर्टीज आहेत, त्या डिफरंट प्रॉपर्टीज आहेत ज्या एक्झिबिट केल्या जाणार आहेत. तुम्ही सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला घेतलाय, सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला घेतलाय, बट त्याचं जे आउटकम आहे ते टोटली डिफरंट आहे. अल्कोहोल मध्ये काहीतरी मला वेगळं मिळतंय, इथर मध्ये मला काहीतरी वेगळं मिळतंय. ते एसएन बिसएन सोडून द्या, ते नका, एवढं नका भाऊ, जस्ट एक एक्झाम्पल म्हणून सांगतोय की काय आहे एक्झॅक्टली आयसोमेरिझम. ही कन्सेप्ट काय आहे की मॉलिक्युल्स आहेत ज्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहेत, कॉन्स्टिट्युएंट ऍटम्स जे आहेत ते सेम आहेत,
बट त्यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीज चेंज होत आहेत. ओके, आता बॅक टू अवर एक्झाम्पल, परत आपल्या एक्झाम्पलकडे येऊया. ह्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला काय चेंज दिसतोय रे, काय चेंज झालेला दिसतोय? स्ट्रक्चरल चेंज. स्ट्रक्चरल चेंज झालाय, स्ट्रक्चर चेंज झालंय, करेक्ट, स्ट्रक्चर चेंज झालंय. चला मी अजून एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. याचं बघा, आता तुम्ही मला नावं सांगू शकता, आयुपॅक ज्यांना जमतंय त्यांनी नावं सांगा, ज्यांना आयुपॅक नाही जमत आहे तुम्ही एक मॉलिक्युलर फॉर्म्युला कॅल्क्युलेट करा. ज्यांना आयुपॅक येत आहे त्यांनी मला चॅटबॉक्समध्ये मला तुम्ही नावं सांगायची, आणि ज्यांना आयुपॅक नाही माहिती आहे त्यांनी मला मॉलिक्युलर फॉर्म्युला सेंड करा. काय बनतोय? येस, गुड गुड गुड. व्हेरी गुड व्हेरी गुड, चांगला रिस्पॉन्स आहे. हा असा जो काही रिस्पॉन्स देत आहे सेम रिस्पॉन्स चालू राहू दे. आज ऑनलाईनचा पहिला दिवस आहे बऱ्याच दिवसानंतर, म्हणून नको, हा कायम तसाच राहू दे रिस्पॉन्स. पार्टिसिपेंट वगैरे किती आहेत आपल्याकडे? ओके, 177 स्टील कमी आहेत, खूप जण अटेंड नाही करते, वाढले पाहिजे ते. असो, सो गुड, चांगला रिस्पॉन्स करताय. सेम नोटबुक मध्ये पण येऊ दे. तर बघितलं तर आपण चार कार्बन आहेत सगळीकडे आणि आपल्याला 10 हायड्रोजन दिसतात, 3 2 2 3. सेम वे इथे पण 6C4H10. ओके, जर मी चेंज बघितला काय चेंज होतोय, चेंज होतोय माझं अगेन स्ट्रक्चर, करेक्ट, स्ट्रक्चर चेंज झाले, स्ट्रक्चर मध्ये चेंज झाला. येस ऑर नो? येस. येस. ओके, मी अजून एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, वी विल ट्राय वन मोर एक्झाम्पल. CH3 C double bond O CH2 CH3 CH2 CH3 बघा रे, अगेन सेम गोष्ट करायची. ज्यांना थोडंफार आयुपॅक जमतंय त्यांनी मला नाव सांगा, ज्यांना नाही जमत आयुपॅक त्यांनी मला मॉलिक्युलर फॉर्म्युला सांगा. CH3 C डबल बॉन्ड O CH2 CH2 CH3 सेकंड केस मध्ये CH3 CH2 C डबल बॉन्ड O CH2 CH3. बघा, ज्यांना नाव येतंय त्यांनी नाव सांगा, ज्यांना मॉलिक्युलर फॉर्म्युला जमतोय त्यांनी मॉलिक्युलर फॉर्म्युला कॅल्क्युलेट करा आणि सांगा काय बनतोय फॉर्म्युला. येस, गुड. Very good, very good. वेदांत नाही रे एवढं असं नाही. हे बघा, किटोन आहे ना इथे आपल्याकडे, किटोन 5 कार्बन आहेत. सो माझ्याकडे हा झाला माझा पेंट, सिंगल बॉन्ड आहे सो एन पेंटॅन, आणि सेकंड कार्बनला डबल बॉन्ड आहे सो पेंटॅन टू ओन. बघा, ज्यांना नाही येत आहे घाबरून जाऊ नका, काही नाही, नॉर्मल गोष्ट आहे ती सर. आणि इथे काय थर्ड कार्बनलाय सो इथे बनेल माझ्याकडे पेंटॅन थ्रीओन ओएन थ्रीओन. व्हेरी गुड. ठीक आहे, अगेन जर मी बघितलं तर 5 कार्बन बनतात आपल्याकडे C5, हायड्रोजन किती आहेत 3 2 2 3, 10 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन. इथे पण सेम आहे का? इथे पण सेम दिसतंय का? येस सर. C5H10O सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला आला. चेंज काय झालंय माझं? चेंज झालंय माझं स्ट्रक्चर. जर काही चेंज झालं असेल तर ते झालंय स्ट्रक्चर, स्ट्रक्चर मध्ये चेंज झालंय. ओके, मी अजून एक एक्झाम्पल देतो, बघा आता ह्याच्यामध्ये काय होतंय. सर ते ग्रुपचं पोझिशन पण चेंज झालं. येस, ग्रुपची पोझिशन पण चेंज झाली आहे. आपल्याला तेच बघायचं आहे, आपल्याला अजून काहीतरी बघायचंय त्याच्यामध्ये. सांगतो मी आपण काय बघणार आहे एक्झॅक्टली. बघा, हा एक देतोय कंपाऊंड आणि सेकंड आहे CH3 CH
इथे सी एच येईल. डबल बॉन्ड ओ सी एच बघा रे इथे अगेन. ठीक आहे चुकू दे काही प्रॉब्लेम नाही, बिंदास द्या आन्सर, चुकलं तरी चालतं. सॉल्व करणार तेव्हा तुम्हाला लक्षात येणार आहे की बरोबर आहे की नाहीये. अरे कार्बन काउंट चेक कर परत एकदा, कार्बन किती आहेत बघा. आणि ज्यांनी जे आयु पॅक सेंड नाही करत आहेत, मी तुम्हाला सांगितलं तुम्हाला पण काहीतरी करायचं आहे. तुम्हाला काय करायचंय, मॉलिक्युलर फॉर्म्युला कॅल्क्युलेट करायचंय. मॉलिक्युलर फॉर्म्युला सेंड करा मला, ज्यांना आयु पॅक नाही जमत आहे ते मॉलिक्युलर फॉर्म्युला सेंड करा. येस, कोणी सेंड केलं, तनिष्काने केलंय, गुड. C4H8 and O. ओके, सो इथे पण जर मी बघितलं, इफ आय ऑब्झर्व, चेंज जर काही होत असेल तर आपल्या स्ट्रक्चरमध्ये झालाय, चेंज माझ्या स्ट्रक्चरमध्ये झालाय. ठीक आहे, आता मी लास्ट एक्झाम्पल आयू पॅक नेम याचं काय बनणार आहे, चार कार्बन आहेत, सो ब्यूट म्यूट ब्यूट. सेकंड कार्बनला डबल बॉन्ड, सो ब्यूट टू इन. सेकंड कार्बनला अल्कोहोल आहे, सो टू ऑल. सर सेकंडला नाही ना, फर्स्टला, लास्टला सी एच थ्री आहे. वन टू, म्हणजे इथे सेकंड कार्बनला आपल्याकडे कीटोन आहे, सो ब्यूट ब्युटॅन टू ओन असं बनेल. ओके, आता एक लास्ट एक्झाम्पल मी देतो तुम्हाला, इथे बघा काय चेंज होतोय. नाव पण सांगा. CH3H. बघा बरं, नाव सांगा मला काय बनणार आहे. चार कार्बन आहेत आपल्याकडे, 1, 2, 3, 4, चार कार्बन मध्ये सेकंड कार्बनला आहे माझ्याकडे डबल बॉन्ड. काय झालं रे तो, ब्यूट टू इन. इथे पण सेमच आहे ना, 1, 2, 3, 4 ओपन ब्यूट टू इन झाला. इथे स्ट्रक्चर मध्ये चेंज झालाय का, इज देअर एनी चेंज इन स्ट्रक्चर? येस. काय चेंज आहे सांगा स्ट्रक्चर मध्ये? तर खाली मिथेन आलाय. बट स्ट्रक्चर वाईज जर मी बघितलं, स्ट्रक्चर वाईज जर बघितलं तर हा बघा, हा कार्बन वर जर मी फोकस केला, धिस कार्बन, ह्या कार्बनचं कसं आहे कनेक्शन बघा काय आहे. कार्बन आहे, डबल बॉन्ड बनवलाय, दोन सिंगल बॉन्ड बनवलेत, एकाला हायड्रोजन घेतलाय, एकाला सी एच थ्री घेतलाय. देन इथे जर बघितलं हा कार्बन, इथे पण तर सेमच आहे ना, कार्बन आहे, डबल बॉन्ड बनवतोय कार्बनशी, एका ठिकाणी सी एच थ्री आहे, एका ठिकाणी हायड्रोजन आहे. सो स्ट्रक्चर मध्ये चेंज येतोय का, इज देअर एनी चेंज इन स्ट्रक्चर? जसं की आधी बघा, आधीचं कम्पेअर तर तुम्ही केलं ना, सी हा कार्बन, हा वाला कार्बन, इथला वाला मी कलर चेंज करतो तो तुम्हाला लक्षात येईल. हा वाला कार्बन बघा, हा वाला आणि इथे कार्बन बघा. सो ह्या कार्बनचं काय, इथे दोन सिंगल बॉन्ड बनवतोय कार्बनशी आणि एक डबल बॉन्ड बनवतोय ऑक्सिजनशी. इथे हा वाला कार्बन डबल बॉन्ड बनवतोय कार्बनशी, सिंगल बॉन्ड ऑक्सिजनशी, सिंगल बॉन्ड कार्बनशी. सो हा होता आपला स्ट्रक्चर मधला चेंज, की स्ट्रक्चर जे आहे ना ते चेंज होतंय. स्ट्रक्चर चेंज होतंय एज इन कार्बनची, कार्बनची बॉन्ड कनेक्टिव्हिटी चेंज होते. येस ऑर नो? सर सगळ्यात खालच्या एक्झाम्पल मध्ये कीटोन कुठनं आलं? खालच्या एक्झाम्पल मध्ये सगळ्यात खालच्या, सगळ्यात खाली कीटोन. इथे कुठे कीटोन आहे? ते वन काय लिहिलंय मग? इथे
ब्यूट टू इन असं आहे, ब्यूट टू इन. ओके सो इथे जर मी बघितलं ना इथे काय होतंय, स्ट्रक्चर मध्ये काही चेंज येत नाहीये. बट मी आधीचे कोणते पण एक्झाम्पल घ्या, तुम्ही आधीचे कोणते पण एक्झाम्पल घ्या. बघा हा वाला एक्झाम्पल, इथला वाला एक्झाम्पल घ्या, इथे आपण केलं होतं. तर इथे बघा थर्ड कार्बनवर फोकस करू आपण. थर्ड कार्बन मध्ये काय झालंय, इथे माझ्याकडे एक कार्बन आहे जो सिंगल बॉन्ड बनवतोय कार्बन कार्बनशी, आणि एक सिंगल बॉन्ड हायड्रोजन, दुसरा सिंगल बॉन्ड विथ हायड्रोजन. बट तोच माझा इथला थर्ड कार्बन जो आहे, इथला थर्ड कार्बन आहे तो काय करतोय, डबल बॉन्ड विथ ऑक्सिजन, सिंगल बॉन्ड विथ कार्बन, सिंगल बॉन्ड विथ कार्बन. हा झाला माझा स्ट्रक्चर मधला चेंज, की जे कार्बन आहेत त्याची बॉन्ड कनेक्टिव्हिटी चेंज झाली. मी म्हणू शकतो का रे ह्या एक्झाम्पलला, ह्या एक्झाम्पलला की बॉन्ड कनेक्टिव्हिटी चेंज होते. इवन ह्याच्या वरचं एक्झाम्पल इथे पण बघा, इथे पण लेट्स फोकस ऑन सेकंड कार्बन. लेफ्ट मधून सेकंड कार्बन जो आहे, लेफ्ट मधून सेकंड कार्बन काय होतं, इथे कार्बन आहे, कार्बन कार्बनशी सिंगल बॉन्ड बनवतोय, अँड देन हायड्रोजन हायड्रोजन, हे असं कनेक्टिव्हिटी झाली, असे बॉन्ड बनतात. पण इथला सेकंड कार्बन बघा, वन टू सेकंड कार्बन, त्याने काय केलं, कार्बन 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 सिंगल बॉन्ड बनवले आणि एक हायड्रोजनशी बनवला. अगेन इथे बॉन्ड कनेक्टिव्हिटी चेंज झाली. बॉन्ड कनेक्टिव्हिटी चेंज झाली म्हणजे काय झालं माझं, तर माझं स्ट्रक्चर चेंज झालं. दिस इज माय स्ट्रक्चर का चेंज, इथे स्ट्रक्चर का चेंज आहे. पण जे आपण लास्ट एक्झाम्पल आता बघितलं, आता तुमच्या नोटबुकमध्ये होपफुली ते एक्झाम्पल लिहिलेलं असेल, मी जात नाही परत खाली, पण ते जे लास्ट एक्झाम्पल बघितलं ना, तर तिथे आपल्या स्ट्रक्चरमध्ये चेंज नव्हता आला. बॉन्ड कनेक्टिव्हिटी जी आहे ती ऍज इट इज आहे, की माझा कार्बन आहे, सिंगल बॉन्ड विथ कार्बन बनवतोय, सिंगल बॉन्ड विथ हायड्रोजन बनवतोय, आणि देन डबल बॉन्ड विथ कार्बन बनवतोय. सेकंड केसमध्ये पण सेमच आहे, राईट. सो हे आहेत माझे दोन टाईप ऑफ आयसोमेरिझम, मेजर दोन टाईप आहेत, की ज्याच्यामध्ये एका केसमध्ये आपल्याकडे स्ट्रक्चरमध्ये चेंज आलाय. काय झालंय माझ्याकडे, स्ट्रक्चरमध्ये चेंज आलाय. सो ते झालं माझं स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. सर शेवटच्या ह्याच्यात ते वरती खाली झाले, मग ते कोणता चेंज झाला बघूया ना आपण बघणार आहे. बघा हा पहिला झाला माझा स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. सो आपण फर्स्ट कॅटेगरी देऊ की आयसोमेरिझम आहे, आयसोमेरिझम आहे की ज्याच्यामध्ये मी काय सांगितलं, वी हॅव सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट डिफरंट प्रॉपर्टीज. ओके ही माझी कंडिशन होती. आता त्याच्यामध्ये आपण दोन कॅटेगरी बघतोय. फर्स्ट की जिथे स्ट्रक्चर चेंज होतंय, स्ट्रक्चर चेंज होतंय, तो ते झालं माझं स्ट्रक्चरल आयसोमेरिझम, स्ट्रक्चरल आयसोमेरिझम. ओके एक झाली कॅटेगरी. आणि जी आपण सेकंड बघतोय, बघा आपण जी सेकंड बघितली की जिथे माझी कनेक्टिव्हिटी तर सेम राहिली, बॉन्ड कनेक्टिव्हिटी सेम आहे, पण जर चेंज काही होत असेल ना, तर चेंज आहे माझ्या स्पेशियल अरेंजमेंटमध्ये. स्पेशियल अरेंजमेंट म्हणजे स्पेसमधली अरेंजमेंट, स्पेशियल अरेंजमेंटमध्ये चेंज झालाय. लाईक बघा, लेट्स फोकस ऑन धिस कार्बन और धिस कार्बन कार्बन डबल बॉन्ड. इफ आय फोकस ऑन धिस, तर इथे मला काय दिसतंय, ह्या इथे काय दिसतंय की ह्या बॉन्डच्या वरती जे आहे ना, बॉन्डच्या वरती एका साईडला CH3 आहे, दुसऱ्या साईडला हायड्रोजन आहे. पण तेच मी इथे जर बघितलं तर इथे काय होतंय, हा बॉन्ड आहे, बॉन्डच्या वरती दोन्ही साईडला हायड्रोजन आणि खालच्या साईडला CH3 आहे. तर काय चेंज झालं इथे, तर इथे चेंज झाली आहे माझी अरेंजमेंट. इथे चेंज झालंय अरेंजमेंटमध्ये. ओके एका केसमध्ये चेंज काय झाला, बॉन्ड कनेक्टिव्हिटीमध्ये चेंज झाला. इथे बॉन्ड कनेक्टिव्हिटी सेम राहिली आहे, बट जे काही बॉन्ड कनेक्टेड बॉन्ड्स आहेत ना, त्यांची अरेंजमेंट चेंज झाली. की लेट्स अस्यूम की माझा हा डबल बॉन्ड आहे, हा डबल बॉन्ड आहे, तर इथे एका कॅटेगरीमध्ये
दोन्ही साईडला बघा, सीएचसी आहे वरती, इथे सीएचसी येतोय, इथे हायड्रोजन येतोय. बट तेच मी इथे आलो तर माझ्याकडे हायड्रोजन आहे, हायड्रोजन आहे. दोन्ही साईडला सेम गोष्टी आहेत, राईट? इथे दोन्ही साईडला सेम गोष्टी आहेत, इथे वेगळ्या आहेत. सो इथे माझं चेंज होतोय स्पेशल अरेंजमेंटमध्ये, अरेंजमेंटमध्ये मेन म्हणजे अरेंजमेंटमध्ये. सो त्या कॅटेगरीला आपण म्हणतो दिस इज माय स्टेरिओ आयसोमेरिझम. दिस इज अवर स्टेरिओ आयसोमेरिझम. येतंय का लक्षात? दोन कॅटेगरीज, स्ट्रक्चरल आयसोमेरिझम, चेंज इन बॉन्ड कनेक्टिव्हिटी, चेंज इन बॉन्ड कनेक्टिव्हिटी और स्ट्रक्चर म्हणू शकतो. वेर एज स्टेरिओ आयसोमेरिझम मध्ये सेम बॉन्ड कनेक्टिव्हिटी, सेम बॉन्ड कनेक्टिव्हिटी बट डिफरंट अरेंजमेंट. ओके, येतात का दोन्ही कॅटेगरी लक्षात येत आहेत? आलेत काडे लक्षात? आयसोमेरिझम आहे एक, आहे स्ट्रक्चरल आयसोमेरिझम, एक आहे स्टेरिओ आयसोमेरिझम. यस सर. ओके, आता बघा कितपर्यंत जर तुम्हाला क्लिअर असेल. आता एकदम थोडासा पाठ राहिलाय, लगेच समजून घेऊ आपण. बघा वन बाय वन परत जाऊया आपण. हे लिहायचंय का? हा थांबा ना, ह्याच्यावर अजून खूप काही येणार आहे. डोंट वरी, लिहायला मी टाइम देतो तुम्हाला. आपण अजून थोडस एक्स्ट्रा समजून घेऊ. त्याच्यामध्ये त्याच कॅटेगरीमध्ये आपल्याला अजून काहीतरी बघायचं. कुठे गेलं आपलं फर्स्ट एक्झाम्पल? फर्स्ट एक्झाम्पल, फर्स्ट एक्झाम्पल, हा फर्स्ट एक्झाम्पल आहे इथे. बघा फर्स्ट एक्झाम्पल मध्ये तुम्हाला काय चेंज दिसतोय? स्ट्रक्चर चेंज झालंय. मला आता हे सांगा की त्या स्ट्रक्चर मध्ये एक्झॅक्टली काय चेंज होतोय? चेंज झालाय ना, जो काही चेंज झालाय तो त्या स्ट्रक्चर मध्ये काय चेंज झालं? फंक्शनल ग्रुप चेंज. फंक्शनल ग्रुप चेंज होतोय, व्हेरी गुड. इथे माझा फंक्शनल ग्रुप चेंज झालाय. जो काही फंक्शनल ग्रुप आहे तो चेंज झालाय. एका ठिकाणी इथर आहे, एका ठिकाणी अल्कोहोल आहे, राईट? मला सेकंड कॅटेगरी, सेकंड ह्याच्यामध्ये सांगू शकता का काय चेंज होतोय? सेकंड ह्याच्यात इथे काय चेंज झालंय? स्ट्रक्चर सबस्टिट्यूएंट. स्ट्रक्चरच आहे, स्ट्रक्चरच आहे, बट त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय? सबस्टिट्यूएंट. सबस्टिट्यूएंट ऍड झाला दुसऱ्या ह्याच्यात. ऍड झाला सबस्टिट्यूएंट, ऍड झाला. मला नाव सांगू शकता का? फर्स्टचं नाव काय? ब्यूटेन. ब्यूटेन. सेकंड काय? टू मिथाइल प्रोपेन. टू मिथाइल प्रोपेन, व्हेरी गुड. हे का दिलं रे असं नाव? का दिलं तुम्ही? ब्युटेन का सांगितलं और इथे प्रोपेन का म्हटलं? ब्युटेन. चार कार्बन कुठे होते पण, कशामध्ये होते? पॅरेंट चेन मध्ये ना, पॅरेंट चेन मध्ये ना. लॉंगेस्ट चेन जी आहे आपली, लॉंगेस्ट चेन जी आहे ती चेंज होते असं म्हणू शकतो का? हो सर. हो, राईट. सो बेसिकली इथे स्ट्रक्चर मध्ये एक्झॅक्टली कोण चेंज झालं आपलं? तर वी हॅव चेंज इन पॅरेंट, चेंज इन पॅरेंट और चेंज इन चेन. चेन, ओके. चेंज, सी एच ए एन जी ई वाला चेंज इन चेन, करेक्ट. आणि इथे पॅरेंट पण मेन्शन करून ठेवतो सो दॅट लक्षात येईल की पॅरेंट मध्ये चेंज झालाय. इथे बघा सर, पण चेंज इन चेन म्हणजेच अरेंजमेंट मध्ये चेंज ना? येस, स्ट्रक्चर मध्ये चेंज झाला. हे बघा, हे सगळं जे म्हणतोय ते मी स्ट्रक्चर मध्येच म्हणतोय. आपलं स्ट्रक्चर चेंज होतंय बट त्या स्ट्रक्चर मध्ये एक्झॅक्टली काय चेंज होतंय स्पेसिफिकली? की जसं इथे बघितलं फर्स्ट ह्याच्यात की तिथे फंक्शनल ग्रुप चेंज झाला होता, सेकंड ह्याच्यामध्ये बघितलं तर तिथे माझा पॅरेंट, पॅरेंट चेंज झाला. तसंच सेम आपण इथे पण बघू शकतो. इथे बघा काय चेंज होतोय. पॅरेंट चेंज होतोय का? पॅरेंट मध्ये चेंज आलाय का काही? पॅरेंट कार्बन आहेत. फंक्शनल ग्रुप पण सेम आहे, ग्रुप बदलला. फंक्शनल ग्रुप नाही बदलला, फंक्शनल ग्रुपचं पोझिशन, पोझिशन नंबरिंग मध्ये चेंज झालं. सो बेसिकली चेंज काय आला माझा? चेंज आलाय मला पोझिशन मध्ये, चेंज आलाय
पोझिशन मध्ये की इथे सेकंड कार्बनला होतं इथे थर्ड कार्बनला आलं चेंज पोझिशन मध्ये आला करेक्ट हे समजलं असेल हे तुम्हाला इझिली समजलं असेल हे बघा इथे काय चेंज होतं इकडे इथे काय चेंज होतं फंक्शनल ग्रुप फंक्शनल ग्रुप ओके सो इथे बघा इथे फंक्शनल ग्रुप मध्ये चेंज होतो येस फंक्शनल ग्रुप मध्ये चेंज होतोय बट ह्याला मी फंक्शनल ग्रुप नाही म्हणत हा एक स्पेशल कॅटेगरी आहे दिस इज स्पेशल कॅटेगरी कोणतं वाल सर ऑफ हा वाला अरे अजून थोडं वर्ड घेऊ दिस वन मरिझम झाले का इथे काय झालंय मेटामरिझम अच्छा हे सगळे स्ट्रक्चरल आयसोमरिझमचे टाईप्स आहेत का चेन स्ट्रक्चरल आयसोमरिझमचे टाईप बघतोय आपण तर इथे मेटामरिझम नाहीये इथे एक स्पेशल टाईप ऑफ फंक्शनल ग्रुप आयसोमरिझम आलंय चेंज फंक्शनल ग्रुप मध्येच होतोय ओके चेंज हा फंक्शनल ग्रुप मध्येच आहे बट तो एक डिफरंट वे ने होतोय कसा डिफरंट वे ने होतोय तर बघा मी तुम्हाला एक नीट स्ट्रक्चर ड्रॉ करून दाखवतो सेपरेट बाजूला इथे आपण सेपरेट स्ट्रक्चर ड्रॉ करू त्याचं काय होतं CH3 CH2 CH3 CH double bond O CH3 CH double bond C OH आणि CH3 थोडे एक्सपांडेड स्ट्रक्चर मी ड्रॉ करतोय आणि सेकंड केस मध्ये आहे माझ्याकडे CH3 CHH C double bond O CH3 ओके आता थोडस फोकस करा रे बघा इथे हा जो पार्ट आहे ना हा वाला पार्ट इथे फोकस करा तुम्हाला काय चेंज दिसतोय रे इथे बॉन्डिंग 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 चेंज झालं की नाही हे बघा काय बघा मी काय करतो माहितीये का हा जो हायड्रोजन आहे ना इथला वाला हायड्रोजन हा इथला वाला हायड्रोजन हा मी इथे शिफ्ट केला आणि हा डबल बॉन्ड आहे ना हा मी इथे शिफ्ट केला हे स्ट्रक्चर बनतंय का हा हायड्रोजन इथे शिफ्ट केला आणि हा जो डबल बॉन्ड आहे तो तिकडे शिफ्ट केला राईट सो इथे काय झालंय इथे माझ्याकडे हायड्रोजनची शिफ्टिंग झाली हायड्रोजनची काय होतीये शिफ्टिंग होतीये आणि हे जे काही फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम मिळतंय मला तर ते बिकॉज ऑफ हायड्रोजन का शिफ्टिंग त्यामुळे मिळतंय आधीचं जे होतं ना आधीचं जे आपण फंक्शनल ग्रुप बघितलं ते नॉर्मल होतं फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम होतं इथलं वेगळं आहे इथे जी हायड्रोजनची शिफ्टिंग होतीये त्यामुळे मला हे कंपाऊंड मिळतंय ह्याला म्हणतो आपण टॉटोमेरिझम नाव पण छान आहे त्याचं दिस इज युअर टॉटोमेरिझम आणि आपण वर पण करू शकलो असतो ना शिफ्टिंग बघा वर बघा चला वरचं एक्झाम्पल लगेच घेऊ आपण खाली कुठे गेलं थोडस झूम आउट करू म्हणजे दिसेल इझिली इथे एक्झाम्पल एक्झाम्पल फंक्शनल ग्रुप कुठे होतो हा इथे बघा इथे करू शकतोय का शिफ्टिंग इथे हायड्रोजन शिफ्ट होऊ शकतो का इज देर एनी पॉसिबिलिटी की हायड्रोजन शिफ्ट करू शकतोय कुठून करणार कोणाचा हायड्रोजन शक्यच नाहीये पॉसिबलच नाहीये राईट सो इथे ते नव्हतं पॉसिबल ते प्रत्येक ठिकाणी नाहीये काही सर्टन कंपाऊंड मध्येच होऊ शकतं म्हणूनच त्याला मी स्पेशल कॅटेगरी दिली आणि ती जी स्पेशल कॅटेगरी दिली आहे ना त्याला प्रत्येक त्या टॉटोमेरिझमला पण आपण एक डिफरंट नाव देतो जसं की इथलं जे मी सांगतोय तुम्हाला ह्याच्यामध्ये काय आहे तर एका केसमध्ये माझ्याकडे किटोन ग्रुप आहे एका केसमध्ये माझ्याकडे किटोन ग्रुप आहे ओके आणि दुसऱ्या केसमध्ये माझ्याकडे डबल बॉन्ड आहे बघा किटोन ग्रुप आहे एका ह्याच्यात आणि सेकंड केसमध्ये माझ्याकडे डबल बॉन्ड म्हणजे इन इन स्टँड फॉर डबल बॉन्ड आणि अल्कोहोल आहे विच इज ऑल सो ह्या कॅटेगरी ही जी काही मी सांगतोय तुम्हाला हे एक्झाम्पल त्याला म्हणतो आपण किटो इनॉल टॉटोमेरिझम दिस इज माय किटो इनॉल टॉटोमेरिझम ओके येतंय लक्षात थोडंफार एक जनरल टाईप्स बघतोय आपण फक्त बाकी काही नाही जनरल एक टाईप आहे की ज्याच्यामध्ये फंक्शनल ग्रुप मध्ये चेंज येतोय बट तो चेंज कसा आहे तर तो चेंज आहे बिकॉज ऑफ हायड्रोजन शिफ्टिंग
हायड्रोजनच्या शिफ्टिंग मुळे येणारा चेंज आहे. मेटामेरिझम नाही समजत. मेटामेरिझम कुठे झालंय अजून आपलं? मेटामेरिझम झालंच नाही. अच्छा ठीक आहे यायचंय अजून यायचंय बघा आता. टेटोरिझम नाहीये टॉटोमेरिझम आहे. दिस इज युअर टॉटोमेरिझम टी ए यू टी ओ एम ई आर आय एस एम. सो टॉटोमेरिझम काय बघा मी परत सांगतो तुम्हाला त्याची डेफिनेशन. टॉटोमेरिझम इज फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम बिकॉज ऑफ हायड्रोजन शिफ्टिंग. हायड्रोजन शिफ्ट झाल्यामुळे जो फंक्शनल ग्रुपमध्ये आयसोमेरिझम दिसतोय तो झाला माझा टॉटोमेरिझम. जर मी तिथे हायड्रोजन शिफ्टिंग नसतं केलं जर तिथे काही असं शिफ्ट वगैरे नसतं पॉसिबल तर त्या केसमध्ये इट वुड हॅव बीन फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम. तो फंक्शनल ग्रुप असता बट इथे चेंज करतोय आपण राईट. टॉटोमेरिझम मध्ये काय करतोय हायड्रोजन शिफ्ट करतोय. सो हे माझं टॉटोमेरिझम झालं. फंक्शनल ग्रुप मध्ये शिफ्ट नाही करणार. ओके सर हे प्रत्येक फंक्शनल ग्रुपला ऍप्लिकेबल आहे का फक्त सर्टन फंक्शनल ग्रुपला ऍप्लिकेबल आहे? काय टॉटोमेरिझम का? हा नाही सगळ्यांना कसं ऍप्लिकेबल असेल? सगळ्यांना असतं तर मग आपण स्पेशल कॅटेगरी का म्हटलं असतं ना. स्पेशल म्हणण्याचं रिझनच आहे ना की तिथे काहीतरी काहीतरी वेगळं आहे. सो ते सगळ्यांना ऍप्लिकेबल नाहीये सगळीकडे होणार नाहीये. ते एक सर्टन स्पेसिफिक कॅटेगरीमध्येच होतं. आपल्या सिलेबसमध्ये आपल्याला फक्त किटो इनॉलच आहे. किटोनचं इनॉल फॉर्मेशन और इनॉलचं किटोन फॉर्मेशन एवढंच आहे. अजून एक्स्ट्रा आहेत दोन चार ते मी सांगेन तुम्हाला उद्याच्या याच्यामध्ये तुम्हाला सांगेन ते. ओके आपण एक लास्ट कॅटेगरी मी तुम्हाला आता एक्सप्लेन करतो ती मला सांगा त्याचं नाव सांगा काय बनते. सी एच थ्री सी एच टू डबल बॉन्ड ओ सी एच थ्री सी एच टू सी एच थ्री. ओके आणि एक आहे सी एच थ्री ओ सी एच टू सी एच टू सी एच थ्री. बघा बरं इथे दोन्ही कॅटेगरीमध्ये चारच कार्बन आहेत. डबल बॉन्ड नाहीये का? नाही डबल बॉन्ड नाहीये कुठेच. चारच कार्बन आहेत का दोन्ही कॅटेगरीत? दोन कार्बन. हायड्रोजन बघा थ्री टू टू थ्री इथे थ्री टू टू थ्री टेन हायड्रोजन. सर मग पोझिशन बोलणार ना आपण याला? सांगू सांगू. टेन हायड्रोजन टेन हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकच आहे. ऑक्सिजन एकच आहे ठीक आहे. आता पोझिशन आणि इथला फरक पण आपण सांगूया. मी पोझिशन आणि इथला फरक पण सांगतो आणि हे काय आहे आणि ते काय आहे तेही सांगतो. ती नाव काय बनणार आहे इथं? इथे नाव बनणार आहे माझं टॉक्सी इथेन. टॉक्सी इथेन आणि इथे बनणार आहे माझं मिथॉक्सी प्रोपेन. मिथॉक्सी प्रोपेन. बघा आता जे आपण पोझिशन बघितलं होतं पोझिशन पोझिशन मध्ये काय झालं होतं तर पॅरेंट सेम होता का पोझिशन मध्ये? पॅरेंट सेम आला होता फक्त काय चेंज झाला होता सबस्टिट्युएंटची पोझिशन चेंज झाली होती. जो नंबर देतो ना नंबर तो नंबर चेंज झाला होता. इथे दोन्ही केसमध्ये नंबर काय असेल? वन. वन इथे वन. सिन्स तो वन आहे आपण देत नाहीये बट तो वनच असणार आहे ना. पोझिशन चेंज झाली का? नाही. सो हा पोझिशन आयसोमेरिझम नाही झाला. समजतंय पोझिशन आयसोमेरिझम नाहीये बट इथे काहीतरी चेंज तर नक्की होत आहे. ते तर दिसतच आहे ना आपल्याला चेंज होतोय. चेंज काय आहे तर हा जो माझा फंक्शनल ग्रुप आहे ना हा माझा फंक्शनल ग्रुप त्या फंक्शनल ग्रुपच्या सराउंडिंग मध्ये ऑब्झर्व कर. फंक्शनल ग्रुपच्या सराउंडिंग इथानिमित इथे दोन कार्बन आहेत फंक्शनल ग्रुपच्या दोन्हीकडे आणि खाली एकीकडे एक आहे आणि बाकीकडे तीन आहे. कार्बन डिस्ट्रीब्युशन वेगळे. कार्बन डिस्ट्रीब्युशन चेंज झालंय. सो इथे काय चेंज होतोय तर कार्बनचं डिस्ट्रीब्युशन चेंज होतंय. ओके अल्किल ग्रुप पण डिफर. अल्किल ग्रुप बेसिक आहे येस. अल्किल ग्रुप म्हणजे कार्बन डिस्ट्रीब्युशन म्हणू शकतो ऑर एल्स आपण असं म्हणू शकतो की जे सराउंडिंग आहे सराउंडिंग सिम्पली जर एक्सप्लेन करायचं तर सराउंडिंग अराउंड अराउंड फंक्शनल ग्रुप चेंजेस. फंक्शनल ग्रुप सेम आहे फक्त जे सराउंडिंग आहे ना त्याच्या भोवती जे काही प्रेझेंट आहे ते चेंज होतं. जेव्हा जेव्हा ही कॅटेगरी असं काही दिसतं आपल्याला त्याला म्हणतो आपण दिस इज युअर मेटामेरिझम.
दिस इज युअर मेटामेरिझम. येते का लक्षात? येते सर एक डाउट है. येस मेटामेरिझमची डेफिनेशन काय आहे की कार्बन ऍटम्स जे आहेत फंक्शनल ग्रुपच्या साईडला हे वेगवेगळे दोन्हीकडे. येस पण हे मॅन्डेटरी आहे का की दोन्हीकडे फंक्शनल ग्रुप एकच पाहिजे? येस फंक्शनल ग्रुप जर बदलला, बघ फंक्शनल ग्रुप जर बदलला तर मग ते काय झालं? ते तर फंक्शनल ग्रुप आयसोमेरिझम झालं ना. मग मेटामेरिझम कसं राहील? मेटामेरिझमची कंडिशन काय आहे? फंक्शनल ग्रुप सेम असला पाहिजे पण त्या फंक्शनल ग्रुपच्या सराउंडिंग मध्ये जे एन्व्हायरमेंट आहे ते चेंज झालं पाहिजे. सो ते जर चेंज झालं तर मेटामेरिझम, ते जर चेंज नाही झालं तर मग नाही मेटामेरिझम. ओके होपफुली आज जे काही पाच कॅटेगरी बघितल्या त्या लक्षात आल्या असतील तुम्हाला. त्याच्या डेफिनेशन वगैरे ज्या काही आहेत त्या आपण लिहून घेऊ. ओके आपण त्या डेफिनेशन उद्या डिटेलमध्ये लिहून घेऊ, प्लस आपल्याला अजून काही सर्टन कॅटेगरीज करायच्या ज्या की आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कव्हर करू आणि देन विल सॉल्व्ह सम क्वेश्चन. ओके चला बाय बाय, भेटू आपण उद्या अगेन ऍट 4:30. हे बघा लेक्चर चालू असताना तुम्हाला लिहायला जमलं पाहिजे जे चालू आहे त्याच्यामध्ये. हे आता एक्झाम्पल्स आहे तर ते एक्झाम्पल लिहिले पाहिजे तुमच्याकडून. बाकीचं काय डेफिनेशन मी शेअर करतो तुम्हाला. तुम्हाला ते आता पीडीएफ मध्ये कन्व्हर्ट करता येऊ दे. येस जमते. होमवर्क वगैरे? होमवर्क काही नाही आज तरी, काही नाही. रीड कर. येस रीड कर. सर येस सर बायोचा अजून मेल नाही भेटलेला. बायोचा मेल नाही भेटला. बायोच सगळ्यांचं झालंय रजिस्ट्रेशन, मेल तर यायला पाहिजे. काही झालंय सर? येस रोज लेक्चर याच टाइमला असत ना? हो याच टाइमला, सेम टाइम. नाही म्हणजे टाइम टेबल अनुसार 2 वाजता दिलंय ना. कोणाचं लेक्चर 2 वाजता दिलंय? ते फिजिक्स एमसीक्यू 2 ते 3, 3 ते 4 मॅथ्स, 4 ते 5. अर्धा तास चेंज झालंय, अर्धा तास चेंज आहे फक्त त्याच्यात. 2:30 पुढे लेक्चर. 2 पासून नाही होणार सर? नाही 2 पासून नाही. ठीक आहे चला मी एंड करतो. बायोचं लेक्चर आहे, ज्या मुलांचं आहे त्यांनी बायोच्या लिंकला जॉईन करा. आयटीचं लेक्चर जर शेड्यूलमध्ये आज आयटी मेन्शन असेल तर आयटीचं लेक्चर होईल. होपफुली बाकी काही डाऊट नसावे. नाहीये काय सर? ते केमिस्ट्री टेस्ट रिझल्ट आहे ना? केमिस्ट्रीचा रिझल्ट अजून पेपर चेक नाही केले. करतो पेपर चेक झाले की देतो. ठीक आहे ठीक आहे.